ये भाई साहब महाराष्ट्र से पधारे हैं संभाजी नगर से। यहाँ होटल महालक्ष्मी पे इन्होंने डिनर भी किया है, यहाँ रूम भी लिया। रूम कैसा लगा? रूम एक नंबर आहे. 3-4 बेड आहे, त्याचे 5-6 लोक थांबू शकतात अशी रूम आहे आणि जेवण एक नंबर आहे. आपको कैसा लगा? बहुत अच्छा. आपको? मला सगळ्यात चांगलं वाटलं. असं वाटतं इकडे येऊन सनी राहावं, दुसऱ्या पुढे जाऊ नये आणि राहण्यासारखं स्थळ आहे आणि सर्व्हिस बी चांगली देणं चालू आहे. शुभ नाम आपका? गुलाबराव आबाराव सहाने. आपका शुभ नाम? अंकुश जाधव. छोटू तेरा क्या नाम? मारदा दो. हाँ जी, आपको भाभी जी कैसा लगा? खरंच चांगला रूम आहे. खरंच आले जर इकडे फिरायला आले, कसे देवायला पण आले, तिकडे येऊ शकता तुम्ही. गुड़िया तेरे को कैसा लगा? बहुत अच्छा. तेरा का बहुत नाम अच्छा क्या लगा. तेरा? श्रेयांक जाधव. आपको कैसा लगा? खरंच चांगली रूम. सबको क्या कहना चाहते हो? डबल बड़ी फैमिली हो तो मोठी जर फॅमिली असली तरी तर म्हणजे एकच रूम घेऊ शकता. तुम्हाला डबल रूम करायची गरज नाही. थैंक यू.